कॉन्स्टंट होता, अल्फा हा फक्त कॉन्स्टंट आहे, त्याचं डेरिव्हेटिव्ह 0 घेतलं, ओमेगा इंटू 1 ओमेगा आणि हा ओमेगा आपण स्टार्टिंगला लिहिला. अशा प्रकारे आपल्याला वेलोसिटीचं इक्वेशन सुद्धा भेटलं. आता आपल्याला फक्त एकच इक्वेशन काढायचं बाकी राहिलं, ते म्हणजे ऍक्सेलरेशन. जसं तुम्ही हेडिंग टाकलं होतं फॉर वेलोसिटी, त्याचप्रमाणे सेम हेडिंग टाका फॉर ऍक्सेलरेशन. त्या हेडिंग फॉर ऍक्सेलरेशन आणि लिहा the acceleration is the acceleration is the rate of change of velocity. The acceleration is the rate of change of velocity with respect to time. With respect to time. Now see here, therefore acceleration equal to dv by dt. Acceleration as it is d by dt of v ची व्हॅल्यू पुट करू, काय आहे v ची व्हॅल्यू a ओमेगा into cos of ओमेगा t plus अल्फा with respect to t डिफरेंशिएट करायचा आहे. acceleration as it is with respect to t करायचा आहे, तर a ओमेगा कॉन्स्टंट आहे आपला, a ओमेगा बाहेर येणार into d by dt of cos of ओमेगा t plus अल्फा. सेम याच्या आधी आपण जे डेरिव्हेशन केलं होतं सेम तसंच a ओमेगा as it is into cos x. cos x काय होते माइनस sin x, cos x माइनस sin x, तर cos ओमेगा t plus अल्फा माइनस sin ओमेगा t plus अल्फा cos x minus sin x. पुन्हा x म्हणजे x आहे का नाही, तर d by dt of ओमेगा t plus अल्फा. ओके, acceleration माइनस साइन समोर देऊ, माइनस a ओमेगा into sin ओमेगा t plus अल्फा into ओमेगा कांस्टंट t चा डेरिव्हेटिव्ह 1 आणि पुन्हा अल्फा कांस्टंट 0. काय राहिला फक्त ओमेगा. हा ओमेगा जर मी समोर लिहिला तर ओमेगा into ओमेगा, ओमेगा स्क्वेअर होणार. So acceleration equal to minus a omega square sin omega t plus alpha. आता ओमेगा स्क्वेअर जर मी आधी लिहिला, acceleration minus ओमेगा स्क्वेअर, ओमेगा स्क्वेअरला मी फर्स्ट शिफ्ट केला, त्यानंतर a sin ओमेगा t plus अल्फा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे a sin ओमेगा t plus अल्फा, a sin ओमेगा t plus अल्फा हे कोणाचं इक्वेशन आहे, तर डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल. a sin ओमेगा t plus अल्फा कोणाचं इक्वेशन आहे, डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल. सगळ्यात पहिलं इक्वेशन काढलं होतं बघा आपण, तर यालाच मी फायनली काय लिहू शकतो आता, acceleration equal to minus omega square आणि ही पूर्ण व्हॅल्यू काय आहे आपली
x, कारण x इक्वल टू काय होतं a sin ओमेगा t प्लस अल्फा. तर a sin ओमेगा t प्लस अल्फाच्या ठिकाणी मी इथे काय पुट करणार x. हे झालं विद्यार्थी मित्रांनो आपलं ऍक्सेलरेशनचं इक्वेशन. ओके, तर या डेरिव्हेशन मध्ये आपण पहिले जे आपलं प्रोजेक्शन ऑफ एसएचएम दाखवायचं होतं ऑन एनी डायमीटर, तर पहिले आपण डिस्प्लेसमेंटचं डेरिव्हेशन डिस्प्लेसमेंटचं डेरिव्हेशन फाइंड आउट केलं बाय युजिंग द डायग्राम किंवा विथ द हेल्प ऑफ डायग्राम. डिस्प्लेसमेंट वरून आपण वेलोसिटीचं इक्वेशन फाइंड आउट केलं आणि वेलोसिटी मधून ऍक्सेलरेशनचं इक्वेशन फाइंड आउट केलं. हे डेरिव्हेशन खूप इम्पॉर्टंट आहे. हे डेरिव्हेशन जर आलं तर तुम्हाला इथपर्यंत पूर्ण डेरिव्हेशन सॉल्व करायचं आहे. ओके, राईट डाउन दिस.